नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण बनवतोय मेदू वडे, तेही झटपट बनवणार आहे। खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे। पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। डिश आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला मात्र विसरू नका। किती छान कुरकुरीत झालेले आहेत बघा मेदू वडे। साहित्य पाहूया। एक बटाटा शिजवून घ्यायचा आहे, रवा 1 वाटी, ताक अर्धी वाटी, कढीपत्ता थोडा, जिरे 1 चमचा, मिरची आणि लसूणची पेस्ट 2 चमचे, मीठ 1 चमचा, हिंग चिमूटभर, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि तळण्यासाठी तेल। प्रथम बटाटा खिसायचा आहे, छोट्या खिसणीने खिसायचा आहे। कारण मग त्यामुळे पूर्ण बारीक होतो बटाटा। आता एका पॅन मध्ये तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये हिंग टाकायचा आहे प्रथम, त्यानंतर कढीपत्ता आणि जिरे, मिरची हे सर्व परतून घ्यायचे आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी ओतायचे। हे पाणी उकळायचे आहे। तर या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये ताक घालायचे आहे, चवीनुसार मीठ, बटाटा, पहिल्यांदा हा बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे यामध्ये। आता या मिश्रणाला व्यवस्थित उकळी आली की त्यामध्ये हा रवा थोडा थोडा टाकत असा हलवून घ्यायचा आहे। गॅस कमीच ठेवायचा। गुठळ्या फोडायच्या आहेत आणि अशा पद्धतीने परतत राहायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता आहे रवा। बघा आता यातले पाणी पूर्ण आटलेले आहे आणि याचा गोळा तयार होतोय। या क्रियेला 2 मिनिट लागलेले आहेत। 2 मिनिट मी परतून हे पाणी पूर्ण आटवून घेतलेले आहे। आता गॅस बंद करायचा आणि त्यावरती झाकण ठेवायचे। आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। आता त्यामध्ये मैदा घालायचा आणि व्यवस्थित मळून घ्यायचे, म्हणजे बाइंडिंग छान येते आणि वडे कुरकुरीत होतात। अगदीच तुम्हाला वडे खायची इच्छा झाली आणि जर वेळ नसेल तर हा पर्याय तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतो मेदू वडा। आता ही कणिक तयार झालेली आहे बघा। आता या कणकेचा छोटा गोळा तयार करायचा आहे। तेलाचा हात घ्यायचा आहे, नाहीतर हाताला चिकटेल। आणि त्यानंतर मेदू वडेचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने। असे सर्व मेदू वडे तयार करून घेते। तळून घेऊया आता। कडलेल्या तेलामध्ये आता वडे टाकून घ्यायचे आहेत। लांब लांब टाकायचे, एकमेकांना चिकटण्याची शक्यता आहे आणि व्यवस्थित रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत।
गॅस मध्यम ठेवायचा। व्यवस्थित तळण्यासाठी एका बाजूने त्याला 1 मिनिट लागतो, कारण वडा जरा जाड असतो त्यामुळे 1 ते 1.5 मिनिट त्याला लागतो। अशा पद्धतीने एक एक करत पलटून घ्यायचे आहेत वडे। आता रंग बदललेला आहे बघा पूर्णपणे। मध्यम गॅसवरती जर तुम्ही तळले तर कुरकुरीत होतात खूप। आता हे काढून घेऊया। छान कुरकुरीत झालेले आहेत बघा। असे सर्व वडे तयार करून घ्यायचे। तयार झालेले आहेत गरमागरम आणि कुरकुरीत असे मेदू वडे। बघा किती छान आणि कुरकुरीत झालेले आहेत। खाल्ल्यानंतर आवाज ऐका आता। नक्की ट्राय करून बघा हे वडे। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक कुरकुरीत आणि खमंग रेसिपी घेऊन। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या। थँक यू।